नमस्कार माझे नाव डॉक्टर सतीश सूर्यवंशी आज मी तुम्हाला मंत्रपुष्पांजली म्हणून दाखवणार आहे मंत्रपुष्पांजली हे अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचे स्तोत्र आहे जे अनेक धार्मिक विधी पूजा आणि अनुष्ठानांमध्ये आवर्जून म्हटले जाते हे स्तोत्र वेदांमध्ये वर्णिलेल्या मंत्रांचे संग्रह आहे हे यज्ञाच्या पूर्ततेनंतर देवांना अर्पण केले जाते याच्या माध्यमातून आपण आपली श्रद्धा भक्ती आणि समर्पणाचे पुष्प देवांच्या चरणी अर्पण करतो मंत्रपुष्पांजली हे आपल्या मनातील भक्तिभावनेचे सुंदर आणि शुद्ध प्रतीक आहे याच्या उच्चारणाने वातावरणात एक शांतीची आणि सकारात्मक ऊर्जेची लहर पसरते मंत्रपुष्पांजलीच्या पवित्र मंत्राद्वारे आज आपण आपल्या मनोभावना आणि श्रद्धा देवांपर्यंत पोहोचवूया या मंत्रपुष्पांजलीच्या पवित्र मंत्रांचा उच्चार करून आपण आपल्या जीवनात शांती समृद्धी आणि आनंदाच्या मार्गावर पुढे जाऊया श्री स्वामी समर्थ मंत्रपुष्पांजली ओ जंत देवास्तानी धर्माणी प्रथमान्यासन तेह नाक महिमान यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामाय कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः ॐ साम्राज्यं भौज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यम् अधिपतमयं समन्तपर्यायि स्यात् सार्वभौमः सार्वायुषः आन्तापरार्धात् पृथिव्य समुद्रपर्यन्ताया एकराळिती ॐ श्लोको भिगितो मरुतः परिवेष्ठारो मरुतस्यावसनगृहे अवीक्षिप्तस्य कामे प्रेहे विश्वे देवाः सभासदयति मन्त्रपुष्पाञ्जलिसमर्पयामि